तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधत। नमस्कार मुलांनो, विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा डोंबिवलीतर्फे नचिकेताच्या 20व्या भागात आपल्या सगळ्यांचे स्वागत। मुलांनो, आजचा आपला हा 20वा भाग। आत्तापर्यंत विवेकानंद केंद्राच्या संस्कार वर्गाची रूपरेखा लक्षात आली असेलच। आपण कोरोनामुळे आलेल्या लॉकडाऊनच्या काळात नचिकेताचा उपक्रम जॉईन केलात। प्रत्येक भागातून आपण नवीन नवीन गोष्टी शिकलो। लवकरच सगळे नॉर्मल पद्धतीने चालू झाले की आपण प्रत्यक्ष भेटूच। चला तर मग त्यावेळेची तयारी चालू करा 3 ओंकार आणि प्रार्थनेने। 3 ओंकार आणि प्रार्थना। ओ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। मुलांनो, लवकरच आपण आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करणार आहोत। विवेकानंद केंद्रातर्फे या निमित्ताने सूर्यनमस्काराचे कार्यक्रम आयोजित केले जातात। मग आपण पण यावेळेस योग दिनानिमित्त जास्तीत जास्त सूर्यनमस्कार घालणार ना? आधी शिथिलीकरणाचे व्यायाम करून 12 अंकी सूर्यनमस्काराची नीट प्रॅक्टिस करूया। शिथिलीकरणाने आपण सुरुवात करूया। प्रथम ग्रीवा चालन म्हणजेच मानेचे शिथिलीकरण करून घेऊया। पायामध्ये खांद्या एवढे अंतर घ्यायचे आहे। दोन्ही हात पाठीमागे, उजव्या हाताने डाव्या हाताचे मनगट पकडायचे आहे। पाठीचा कणा ताठ हवा। पाठ मान डोकं एका सरळ रेषेत। सगळे मिळून आपण आता ही प्रक्रिया करूया। 3 वेळा आपण करणार आहोत। सुरू करायचे आहे श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे। श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे। श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे। मान सरळ करून घ्यायची आहे। आता पुढचा प्रकार आपण करूया, ज्याच्यामध्ये मान आपण एकदा उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला वाकवणार आहोत। सगळे मिळून करूया। 3 वेळा आपण करणार आहोत। सुरू करायचं आहे उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे। मान सरळ करून घ्यायची आहे। आता पुढचा प्रकार म्हणजे मानेचे ट्विस्टिंग करून घेऊया, ज्याच्यामध्ये एकदा आपण उजव्या बाजूला बघतो आणि एकदा डाव्या बाजूला बघतो। सगळे मिळून करून घेऊया। 3 वेळा आपण करणार आहोत। उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे। मान सरळ करून घ्यायची आहे। आता पुढचा प्रकार स्कंध संचालन करूया, म्हणजेच खांद्यांचे शिथिलीकरण। दोन्ही पाय जुळवून घ्यायचे आहेत। पाठीचा कणा ताठ हवा, पण खांद्यांवरती ताण नको। दोन्ही हात शरीराच्या बाजूला मांड्यांलगत सरळ ठेवून घ्यायचे आहेत। आपण आता सुरुवात करूया प्रथम उजव्या हाताने। एकम, द्वे, त्रिणी, चत्वारी, पंच, विरुद्ध दिशेनी। एकम, द्वे, त्रिणी, चत्वारी, पंच। डाव्या हाताने
एकम द्वे त्रीणि चत्वारि पंच विरुद्ध दिशेनी एकम द्वे त्रीणि चत्वारि पंच आता दोन्ही हातांनी करायचं आहे एकम द्वे त्रीणि चत्वारि पंच विरुद्ध दिशेनी एकम द्वे त्रीणि चत्वारि पंच आता कटी संचालन म्हणजेच कमरेचे शिथिलीकरण आपण करणार आहोत चार प्रकारे हे शिथिलीकरण आपण करतो प्रथम पुढे आणि मागे वाकण्याची प्रक्रिया आपल्याला करायची आहे पाच वेळा आपण हे करणार आहोत सुरू करायचे आहे एकम द्वे एकम द्वे एकम द्वे एकम द्वे एकम द्वे श्वास घेत सरळ व्हायचे आहे आता कमरेच्या दोन्ही बाजूंचे शिथिलीकरण करूया सगळे मिळून आपण करून घेऊया सुरुवात करायची आहे एकम द्वे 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 आता पुढचा प्रकार करूया ज्यामध्ये आपण पायामध्ये अंतर घेऊन खाली वाकत कमरेला पीळ देतो आता सर्वांनी मिळून ही प्रक्रिया करूया एकम द्वे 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 विश्रांती आता कमरेला पीळ देणे म्हणजेच ट्विस्टिंग करून घेऊया आपण आता सुरू करणार आहोत सगळे मिळून 20 वेळा आपापल्या मनामध्ये हा काउंट करा आणि आपापल्या गतीने करा मी अंक मोजणार नाहीये सुरू करायचं आहे विश्रांती गुडघे मांड्या आणि कमरेचे सांधे यांचे शिथिलीकरण आपण एका मजेदार व्यायामाने करू पायामध्ये खांद्यापेक्षा थोडं जास्त अंतर घ्यायचं साधारणपणे अर्धा मीटरचं आता मी म्हणेन जय बजरंगा तुम्ही म्हणायचं हुप्पा होय्या सुरुवात करायची पाच वेळा करायचं आहे जय बजरंगा हुप्पा होय्या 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 विश्रांती दीर्घ श्वास प्रदीर्घ उच्छ्वास मांड्यांचे सांधे आणि मांड्यांच्या स्नायूंसाठी एक खूपच महत्वाचा आणि उपयोगी असा शिथिलीकरण व्यायाम म्हणजे फुलपाखरू ताण किंवा बटरफ्लाय स्ट्रेच तो कसा करायचा ते आपण बघून घेऊया त्यासाठी खाली बसून घ्यावे सर्वांनी मिळून आता आपण ही क्रिया करणार आहोत 20 वेळा करायचे आहे अंक दिले जाणार नाहीत आपापल्या वेगाने सुरू करायचे आहे विश्रांती दोन्ही पाय सरळ करून घ्यायचेत पायामध्ये अंतर हात शरीराच्या मागे जमिनीवरती टेकवून घ्यायचे आहेत आणि मान खांद्यावरती ठेवून घ्यायची आहे काही काळाची विश्रांती आपण करणार आहोत सूर्यनमस्काराच्या प्रॅक्टिकलला सुरुवात करूया सूर्यनमस्कार घालण्यापूर्वी सूर्यनमस्काराची एक स्थिती असते ती घेणार आहोत दोन्ही पाय जुळवायचे हातांची नमस्कार मुद्रा डोळे बंद सुरुवातीला प्रार्थना म्हणणार आहोत प्रार्थना सावकाश आणि स्पष्ट म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे हिरण्मयेन पात्रेन
सत्यस्यापि हितं मुखं तत्त्वं पूषण अपावृणु सत्यधर्माय दृष्टये एकम्। दोन्ही हात नमस्कार मुद्रेतून वरच्या बाजूला न्यायचे, गुडघे ताठ ठेवायचे आणि पायापासून डोक्यापर्यंत मागे झुकलेली स्थिती। द्वे, सावकाश खाली येत दोन्ही हात आपल्या दोन्ही पावलांजवळ ठेवायचे किंवा पायांचे अंगठे धरायचे आणि आपले गुडघे गुडघ्यांपर्यंत कपाळ पोहोचलेला, पूर्ण कमरेपासूनचा पुढचा भाग पुढच्या बाजूला झुकलेला। त्रिणी, उजवा पाय मागे न्यायचा, गुडघा जमिनीला टेकवायचे, दोन्ही हात दोन पायांच्या बाजूला, मान सरळ, दृष्टी एकाग्र। चत्वारी, दुसरा पाय मागे न्यायचा, ही स्लाइंटिंग पोझिशन झाली, दोन्ही पायांची बोटं जमिनीला टेकलेली, संपूर्ण हात जमिनीला टेकलेले आणि पायापासून खांद्यांपर्यंतचं पोर्शन आपल्या पायांच्या आणि हातांच्या बोटांवर झेललेलं, दृष्टी समोर, नजर एकाग्र करायची आहे। पंच, दोन्ही गुडघे जमिनीला टेकवायचे आणि कपाळ, शरीराची घडी घालून कपाळ जमिनीला टेकवायचं। षट, परत शरीर सावकाश पुढे आणत आपलं कपाळ जमिनीला टेकवा, छाती जमिनीला टेकवा, दोन्ही हात जमिनीला टेकलेले, दोन्ही गुडघे जमिनीला टेकलेले आणि पायांची बोटं जमिनीला टेकलेली, पोट मात्र वर खेचून घ्यायचं आहे, साष्टांग नमस्काराची स्थिती आहे। सप्त, भुजंगासन, कमरेपासून खांद्यांपर्यंतचा संपूर्ण भाग वर खेचून घेतलेला आणि मान वर, डोळे आकाशाच्या दिशेला। अष्ट, पर्वतासनाची स्थिती, टाचा जमिनीला टेकवायच्या आहेत, मान दोन्ही खांद्याच्या खांद्यांमधून आत घालायची आहे। नव, परत एकदा जमिनीला गुडघे टेकवा, शरीराची घडी घाला आणि कपाळ जमिनीला टेकवा। दश, एकादश, द्वादश। आता आज आपण जे आसन करणार आहोत त्या आसनाचं नाव आहे पश्चिम तानासन। पश्चिम म्हणजे आपल्या शरीराचा मागचा भाग, पश्चिम म्हणजे पार्श्व आणि तान म्हणजे तणाव। तर आता ह्या आसनामध्ये आपल्या शरीराच्या मागच्या भागावरती तणाव येणार आहे, एक प्रकारचा ताण येणार आहे। मागचा भाग म्हणजे काय? आपल्या पायाची मागची बाजू, पाठ, कंबर, खांदे आणि हाताची मागची बाजू, ह्या भागांवरती ताण येतो, म्हणून आपण याला म्हणतो पश्चिम तानासन। आता हे आसन बसून करायची स्थितीत आहे, तर आपण बसून करायची स्थिती पहिले घेणार आहोत। दोन्ही पाय सरळ, अंगठे जवळ टाचा चिकटलेल्या, पाठ सरळ, कंबर सरळ, नजर समोर, दोन्ही हात बरोबर कमरेच्या बाजूला ठेवायचे आणि कोपरावरनं ताठ आणि एकदम ताठ बसायचं। ही झाली आपली बसून करायच्या आसनांची स्थिती आणि आता आपण हे आसन करणार आहोत। तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या बरोबर आता हे आसन करा। एकम, श्वास घेत दोन्ही हात हळूहळू बाजूला उचलायचे आणि खांद्याच्या रेषेमध्ये आणून सरळ ठेवायचे। आपले तळ हात जमिनीच्या दिशेला असतील, म्हणजेच खालती असतील। एकम, द्वी, श्वास घेत घेत हळूहळू दोन्ही हात वरती उचलायचे, आपला दंड आपल्या कानाला टेकेल इतका आपला हात वरती गेला पाहिजे आणि तळ हात बरोबर समोरच्या दिशेला असेल, नजर समोर, पाठ ताठ। ही झाली द्वीची स्थिती। आणि मग त्रिणी, हळूहळू पुढे वाकायला सुरुवात करायची आणि फक्त कमरेतनं वाकायचं आहे, आपली पाठ पूर्णपणे ताठ ठेवायची आहे, कोपर ताठ, पाठ ताठ आणि फक्त कमरेतनं हळूहळू खाली वाकायचंय, जमिनीला समांतर आल्यावरती असंच थांबायचंय, नजर समोर ठेवायची।
ही झाली त्रिणीची स्थिती आणि आता चतवारी श्वास सोडत अजून खाली जायचंय. आपलं पहिलं बोट म्हणजे तर्जनी, पहिलं बोट आणि अंगठा याचा आकडा करून आपला अंगठा धरायचाय आणि आपला गुडघा आपल्या कपाळावर टेकेल अशा पद्धतीने खालती वाकायचंय. श्वास सोडायचाय, खालती वाकायचंय, श्वास सोडायचाय, अजून खाली वाकायचंय. जेवढा आपण श्वास सोडू तेवढा आपण जास्त खाली जाऊ शकतो. हे लक्षात ठेवून ह्या स्थितीमध्ये श्वास सोडत खाली जायचंय, श्वास सोडत खाली जायचंय असं चालू ठेवायचंय. पण काहीही झालं तरी आपला गुडघा वरती उचलून आपलं कपाळ त्याला लावायचं नाहीये. गुडघा ताठच ठेवायचाय आणि फक्त कमरेतनं खाली वाकून आपलं डोकं आपल्या गुडघ्यापर्यंत घेऊन जायचा प्रयत्न करायचा. पंच परत जमिनीला समांतर यायचंय. षड हळूहळू श्वास घेत वरती, नजर समोर, हात ताठ. सप्त श्वास सोडत हळूहळू हळूहळू दोन्ही हात खाली, तळहात जमिनीच्या दिशेला. आणि अष्ट श्वास सोडत हळूहळू दोन्ही हात पूर्णपणे खाली. आणि आता आरामात रिलॅक्स व्हायचंय. आता आपण आसनांचे फायदे बघूया. ह्या आसनाचे बरेच फायदे आहेत. पहिले तर आपल्या पूर्ण पाठीला, कमरेला, मानेला चांगल्या प्रकारे ताण मिळतो, त्याच्यामुळे तिथल्या सगळ्या स्नायूंचा खूप चांगला व्यायाम होतो. आपल्या पोटावरती थोडस प्रेशर पडतं आणि त्यात आपण श्वासोश्वास करतो, त्याच्यामुळे आपली पचनक्रिया खूप चांगली होते. आपली मान, आपले खांदे यांनाही चांगला तणाव मिळतो, ताण मिळतो, त्याच्यामुळे त्यांचाही व्यायाम होतो. तर आता आपण हे बसून करायच्या स्थितीमधलं आसन पश्चिम तानासन रेग्युलरली करत जाऊया. आपल्याला सगळ्यांनाच गाणी गुणगुणायला आवडतात ना, आणि मग ही गाणी देशभक्तीपर असतील तर मस्तच ना. मग आजचे हे छोटेसे गाणे बघा, नीट ऐका, पटकन पाठ होईल. हम ए सुपूत भारत के, हम ए बंदे ईश्वर के, हम ए सुपूत भारत के, हम ए बंदे ईश्वर के. देश हमारा विशाल है, कौम हमारी महान है, लक्ष्य हमारा ऊंचा है, मार्ग हमारा दुर्गम है. हम है सुपूत भारत के, हम है बंदे ईश्वर के. व्रत मत छोड़ो जीवन का, पत मत छोड़ो मंजिल का, आगे आगे बढ़ना है, कदम मिला कर चलना है. हम है सुपूत भारत के, हम है बंदे ईश्वर के. ओ आंधिया हो तूफान, होठो पर हो नित मुस्कान, वतन के खातिर जीना है, वतन के खातिर मरना है. हम है सुपूत भारत के, हम है बंदे ईश्वर के, हम है सुपूत भारत के, हम है बंदे ईश्वर के, हम है बंदे ईश्वर के. आज रविवार, शाळा नाही, अभ्यासही कमीच असेल, मग काय, थोडेसे ड्रॉइंग करूया. पण आज एक सोपी पद्धत शिकूया, अंक लिहून त्याचे ड्रॉइंग बनवायची.
आपला मित्र वेदांतने विवेकवाणी सादर केली आहे. तुम्ही सुद्धा स्वामी विवेकानंदांचा एक विचार रेकॉर्ड करून पाठवा, म्हणजे पुढील एपिसोडमध्ये आपण तो दाखवू शकतो. नमस्कार, माझे नाव वेदांत सौमित्र मनोहर आहे. मी सिस्टर निवेदिता इंग्रजी माध्यम शाळेत शिकतो. मी 7वी इयत्तेत आहे. आज मी तुमच्यासमोर एक विवेकवाणी सादर करीत आहे. या विवेकवाणीचे नाव आत्मविश्वास असे आहे. माणसे हवी आहेत, माणसे हवी आहेत, बाकी सारे आपोआप जुळून ये, परंतु सशक्त, उत्साही, श्रद्धावान व निष्कपट तरुण माणसे हवी आहेत. असे 100 तरुण जरी मिळाले तरी सर्व जगात क्रांती घडवता येईल. लोक म्हणतात ज्याच्यावर विश्वास ठेवा त्याच्यावर विश्वास ठेवा, पण मी म्हणतो आधी स्वतःवर विश्वास ठेवा. हाच एक उपाय आहे. आत्मविश्वास असू द्या. सारी शक्ती तुमच्यामध्येच आहे हे जाणून घ्या व प्रकट करा. म्हणा की सर्व काही करण्याचे सामर्थ्य माझ्या ठिकाणी आहे. विष नाही, विष नाही हे असे खंबीरपणे म्हटल्यास सापाच्या विषाची बाधा देखील होत नाही. खऱ्या खऱ्या श्रद्धेचा प्रचार करणे हे माझे जीवित कार्य होय. ही श्रद्धा म्हणजे समग्र मानवतेचे, समस्त धर्मांचे हे एक अत्यंत सामर्थ्यशाली अंग आहे. हे मी आपणास पुन्हा सांगतो. धीर स्थिर चित्ताने व खंबीरपणाने आपले कार्य करीत राहा, आणि मुख्य म्हणजे पवित्र बना, पूर्णपणे निष्कपट बना. आपल्या उज्ज्वल भवितव्यावर ही दृढ श्रद्धा असू द्या. धन्यवाद. सध्या आपण आत्मनिर्भर भारत हा शब्द ऐकला किंवा वाचला असेल. नक्की काय अर्थ आहे याचा हे जाणून घेऊया. विवेकानंद शाळेच्या या ताईदादांनी एक छान गाणे केले आहे यावर, बघूया मग. हमको मिला ये अवसर, हम बनेंगे आत्मनिर्भर. हमको मिला ये अवसर, हम बनेंगे आत्मनिर्भर. भारत का कल्याण कर लहराएंगे अपना परचम. भारत का कल्याण कर लहराएंगे अपना परचम. हमको मिला ये अवसर. मजबूत हो देश की हर बुनियाद,
जम हमको मिला ये अवसर। दुसरीतल्या या छोट्या दोस्तांनी एक छान खेळ खेळला आहे, त्यांच्या शिक्षकांनी सांगितलेला। तुम्हालाही खेळायला आवडेल ना? चला मग बघा काय खेळतायत ते। सूचना देणार त्या नीट ऐकायच्या, लक्षात आलं ना? आपल्याला जो खेळ खेळायचा आहे तो एक दोन तीन आणि हा चौथा कोपरा, बरोबर ना? या चार कोपऱ्यांवर खेळायचा आहे। चिन्मय, गायत्री, ओम आणि अमेय, तुम्ही चार आणि चार कोपऱ्यावर जाऊन उभं राहायचं। चल, तोपर्यंत तुम्ही इथे असे रांगेत उभे राहा। ते खेळतात ते बघायचं आहे, कारण आपल्याला नंतर गटातसुद्धा हा खेळ खेळावा लागणार। आता तुम्हाला सूचना आहेत ती नीट ऐकायची। अमेय, तू गायत्रीच्या जागेवर येणार आणि ओम तू त्याच्या जागेवर जातला आहे। कोणाच्या? त्या चिन्मयच्या। त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या चार रेषा आहेत, रेषा म्हटलं हे पॅसेज नाही, हे बॉक्स नव्हेत, नाही तर खरी इकडे पाय घालच्यात, नाही घालायचा पाय तिकडे, आपला जाता कामा नाही। इकडनं तुला तिथपर्यंत पोचण्यासाठी या रेषांचा वापर करू शकतोस, इकडनं इकडे जाऊ शकतोस, इकडनं इकडे जाऊ शकतोस, लक्षात येतं आहे? त्यानंतर तू तुझ्या समोरच्या याच्यावरून येऊ शकतोस, मधून येऊ शकतोस, पण पाय चुकूनही इकडे घालायचा नाही, लक्षात आलं ना? या पद्धतीने पाय टाकायचा। सुरू? ओके, 1 2 3 स्टार्ट। एकमेकाला ढकलू नका, एकमेकाक ढकलायचा नाही। आपल्याला कुठे पोचायचं हे लक्षात ठेवा। पोचले हे आपापल्या जागेवर पोचले, मग जोरदार टाळ्या। हा नाही पोचलेला, हा पोचला ना? एकमेकांना ढकललात का? नाही। एकमेकांना मारलात? नाही। या रेषांचा वापर करून एकमेकांना मदत केलात, बरोबर ना? पटकन आपल्या गटातल्यांना बोलवा आणि तुमचा गट करून गटाने पुन्हा आपली जागा त्या त्या जागेवर जायचं। चला, दोन याच्या मागे, दोन त्याच्या मागे, एकदम गोंधळ घालू नका। बघा ना, आपण किती आहोत त्या मानाने होणार, एकाकडे कमीच येणार। आता तुमचे गट तयार झाले, आता गटानुसार आपल्याला जागा बदलायची आहे। आपल्या गटातला दुसऱ्याच्या गटात जाणार नाही याची काळजी घ्यायची। एकमेकांना ढकलायचं नाही, एकमेकांना मारायचं नाही। पुढे जाऊ शकता, मागे येऊ शकता, पण ह्याच्या आतमध्ये जाऊ शकत नाही। सुरू, 1 2 3 स्टार्ट। बघा, एकमेकांना ढकलू नका। तन्मय, त्याला ढकलू नको। आता त्यामुळे तुम्ही मागे जाऊ शकता, मागे मागे, तू मागे, तू मागे, तू मागे, ये मागे, ये मागे, ये मागे, पोचलास? बघा यांचं काय झालं, इथे सगळेजण येऊन काय झाले, गोंधळले। चला, कुठे जायचंय तुम्हाला? हां, तर तुला कुठून जायचं आहे, कुठे पोचायचं आहे? हां बघ बघ, जाता कुठून पोचणार तो? हां जा, तुम्ही पोचलात? पोचलात? ओके ठीक आहे, तुम्ही पोचलात तुमच्या जागेवर। अजून कोण राहिलं? अमे, पोचलास का? गटात काम केलात, एकमेकांना मदत केलात, इथे काय झालेलं? हाय सगळे इलाज आणि अडकलात, अडकलात की नाही? पण त्यावेळी एकमेकांशी भांडण केलात काय? नाही करू। त्याच्यानंतर आपण आपल्या जागेवर जाण्यासाठी दुसरा मार्ग पत्करला, म्हणजे एकमेकांना आपण काय केलं, मदत केली,
सहकार्य केलं, मगाशी आपण जे वर्गात केलेलं ना त्याच पद्धतीने इथे सुद्धा केलं। लक्षात आलं खेळ? तुम्ही सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे खेळलात म्हणून तुमच्यासाठी टाळ्या वाजवा। चला, झालं? लक्षात आलं? आता आपण वर्गात जायचं, चला रांगेत जाऊया। आता सफारीवर जायचं ना गड किल्ल्यांच्या, चला मग आज कोकणात जाऊया सिंधुदुर्ग किल्ला बघायला। मित्रांनो नमस्कार, मी जयंत विलायतकर आणि अरविंद चव्हाण आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो। आज आपण भेट देणार आहोत सिंधुदुर्ग किल्ल्याला। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण गावाच्या समुद्र किनाऱ्यावर सुमारे 350 वर्षांपूर्वी हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता। सिंधुदुर्ग किल्ला पुण्यापासून 400 आणि मुंबईपासून 500 किलोमीटर अंतरावर आहे। किल्ल्यावर बोटीने जावे लागते। बोटीची फी पर हेड 70 रुपये अशी आहे। किल्ल्यावर तुम्हाला 1.5 तास वेळ मिळतो। तुम्हाला ज्या बोटीने गेले त्याच बोटीने परत यावे लागते। आपणास अधिक वेळ थांबायचे असेल तर अधिक पैसे द्यावे लागतील। बोटीवर आपल्या सुरक्षेची पूर्ण काळजी घेतली जाते। आपण आशा करू की बोटवाले क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी घेत नाहीत। लाईफ जॅकेट सुरक्षितपणे कोणाच्याही नजरेत पडणार नाही अशा ठिकाणी ठेवली आहेत। पाच ते दहा मिनिटात आपण किल्ल्यावर पोहोचतोच। राजे म्हणाले 84 बंदरांची ऐसी जागा नाही, ये बंदरी नूतन जंजिरा वसवावा। आजूबाजूला असलेल्या खेडकांमुळे किल्ल्यावर आक्रमण करणे अवघड होते। कुरुटे बेटावर 48 एकरात हा किल्ला पसरलेला आहे। डच, पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्धी यांना शह देण्यासाठी मराठा आरमाराची आणि समुद्री किल्ल्यांची गरज ओळखून शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला। किल्ल्याचे बांधकाम सन 1664 साली सुरू झाले आणि फक्त 3 वर्षात हा किल्ला बांधून पूर्ण झाला। मराठी साम्राज्याच्या इतर किल्ल्यांप्रमाणे या किल्ल्याचे प्रवेशद्वार सहजासहजी नजरेस पडत नाही। शिवकालीन दुर्ग रचनेने विशिष्ट बनलेला हा गौमुख दरवाजा आहे। हा दरवाजा भक्कमशा उंबराच्या फळ्यापासून बनवलेला आहे। त्याला सागाच्या लाकडाची जोड दिलेली आहे। 29 मार्च 1667 साली या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले आणि त्या दिवशी शिवाजी महाराज जातीनं उपस्थित होते। त्यांना तोफांची सलामी देण्यात आली आणि परिसरात साखर वाटण्यात आली। दरवाजाच्या समोरच हनुमानाचे मंदिर आहे। गडावर शिवाजी महाराजांच्या डाव्या पायाचे आणि उजव्या हाताचे ठसे उमटवण्यात आले होते। समोर दिसतंय ते आहे जरीमरीचे देऊळ। येथे गाईड लोकांना माहिती देत आहेत। या रस्त्याच्या आजूबाजूला शीतपेयाची दुकाने आहेत। आत जाताना 5 रुपये पर हेड कर घेतला जातो। त्याचा कसा वापर केला जातो याची काही कल्पना नाही। गडावर बरीच नारळाची झाडे आहेत। आजही येथे 15 ते 20 कुटुंबे वस्ती करून राहतात। थोडेसे पुढे गेल्यावर श्री शिवराजेश्वराचे देवालय म्हणजेच शिवाजी महाराजांचे शंकराच्या रूपातील मंदिर आहे।
हे मंदिर इसवी सन 1695 मध्ये शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराज यांनी बांधले. येथे गाभाऱ्यामध्ये महाराजांची मूर्ती आहे आणि तिला आता वस्त्र आणि मुखवटा चढवलेला आहे. मूर्तीसमोरच शिवाजी महाराजांची एक तलवार ठेवलेली आहे. या किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या काळातील गोड्या पाण्याच्या दगडी विहिरी आहेत. त्यांची नावे दूध विहीर, साखर विहीर व दही विहीर अशी आहेत. गडावर एक टेहाणी बुरुज आहे. या बुरुजावरून आजूबाजूच्या परिसराचे सुंदर दर्शन घडते. शिवकालीन चित्रगुप्त याने लिहिलेल्या बखरीत याबाबत पुढील मजकूर नमूद केला आहे. 84 बंदरात हा जंजिरा, 18 टोपीकरांच्या उरावर शिवलंका अजिंक्य जागा निर्माण केला. सिंधुदुर्ग जंजिरा जगी आसमान तारा. जैसे मंदिराचे मंडन श्री तुलसी वृंदावन, राज्याचा भूषण अलंकार, चतुर्दश महारत्नांपैकीच 15 रत्न महाराजास प्राप्त झाले. बुरुजावर गेल्यावर 15 मैलांचा प्रदेश सहज दिसतो. महाराजांच्या हस्ते किल्ल्यांच्या तटांची पायाभरणी झाली. असं म्हणतात किल्ला बांधण्यासाठी 1 कोटी होऊन खर्च झाले. ज्या 4 कोळी लोकांनी सिंधुदुर्ग बांधण्यासाठी योग्य स्थळ शोधले त्यांना गावे इनाम देण्यात आले. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला सिंधुदुर्ग हा किल्ला ज्या कुरटे खडकावर 3 दशके उभा आहे तो शुद्ध काळक भिन्न खडक मालवण पासून सुमारे 1/2 मैल समुद्रात आहे. हा अथांग पसरलेला अरबी समुद्र गेली 350 वर्ष किल्ल्याच्या भिंतींना धक्का देतोय, पण भिंती मजबूतपणे उभ्या आहेत. या खडकावर समुद्र मार्गांनी व्यापलेले क्षेत्र सुमारे 48 एकर आहे. त्याचा तट 2 मैल इतका आहे. तटाची उंची 30 फूट असून रुंदी 12 फूट आहे. गडावर ठिकठिकाणी तोफा ठेवण्याच्या जागा आहेत. बंदुका रोखण्यासाठी तटाला ठिकठिकाणी सऱ्या आहेत. तटास ठिकठिकाणी भक्कम असे एकंदर 22 बुरुज आहेत. बुरुजाभोवती धारदार खडक आहेत. पश्चिमेस आणि दक्षिणेस अथांग सागर पसरलेला आहे. तटाच्या पायात 500 खंडी शिसे घातले असून या तटाच्या बांधणीस 80,000 होऊन खर्ची पडले. या खडकामधून बोट किल्ल्याजवळ आणणे मुश्किलच. महाराजांनी अत्यंत हुशारीने या जागेची निवड केली होती. कोकणातील सिंधुदुर्ग किल्ल्याची उभारणी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची मानली जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्मृतिमय इतिहास म्हणजे हा किल्ला आहे. असंख्य मावळ्यांच्या साक्षीने आणि परिश्रमाने समुद्रात हा किल्ला उभा केला, तो आजही पर्यटकांना विशेष आकर्षित करतो.
किल्ल्याच्या परिसरात वॉटर स्पोर्ट्सची सुविधा आहे. येथे स्नॉर्कलिंग आणि स्कूबा डायव्हिंगची सोय आहे. जवळच तारकर्ली बीच आहे, त्यालाही तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. किल्ल्याच्या मागे होणारा सूर्यास्त खूपच आकर्षक दिसतो, नाही का? हा वर दिसतोय तो आहे नगारखाना. नावाडी आपल्याला किल्ल्यावर एक तास मिळेल असे सांगतो, पण तो स्वतः व इतर मंडळी दीड तासात येतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडलाच असेल, आपला अभिप्राय नक्कीच कळवा. अजून अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राइब करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यास आमच्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आलात का फिरून? बसा आता जरा शांतपणे आणि नीट आजचे टास्क ऐका. तुम्हाला खेळायला आवडते ना? मग आज तुम्ही तुमच्या आवडत्या खेळाबद्दल 5 ओळी लिहायच्या आहेत आणि आपल्या नचिकेताच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पोस्ट करायच्या आहे. हा एपिसोड संपल्यावर तुमचा रिप्लायमध्ये कोणकोणते खेळ येतात याबद्दल आम्ही उत्सुक आहोत. मग आता शांतीमंत्र म्हणून थांबूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शान्ति शान्ति शान्तिः.